मी इथे तांदळाची खीर करीत आहे. काजू, बदाम, मनुके आणि वेलची, जायफळ घेतलेले आहे. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी तव्यावर टाकते आणि व्यवस्थित भाजून घेते. आपल्याला ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. एक एक दाणा असा सुट्टा झाला पाहिजे ना, असे भाजून घ्यायचे. आणि भाजायला एवढा टाइम पण नाही लागत, 1-2 मिनिटात होऊन जाते भाजून. 2 मिनिटात भाजून होईल. आता एकदम व्यवस्थित असे भाजायचे. हे बघा, तर आपले तांदूळ आता भाजायला लागले. एक एक दाणा सुट्टा व्हायला लागला. हे बघा, इथे मस्त कलर बदललाय तांदळाचा आता. आणि एकदम मस्त अशी भाजून घेतलेले तांदूळ. हे अशी तडतड करायला लागले की काढून घ्यायचे. आपल्याला अजून थोडेसे भाजून द्यायचे. हे बघा कशी तडतड करून राहिली आता. हे बघा कशी तडतड करताय तांदूळ. आता आपल्याला काढून घ्यायचे ताटामध्ये. आणि थंड करून मिक्सरला दळून घ्यायचे. हे बघा, मी आता थंड करून मिक्सरला दळून घेतले. आणि इथे आता मी पातेलं ठेवले तापायला. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आणि आपले काजू, बदाम, मनुके हे टाकून घ्यायचे. 1 मिनिट त्याला हलवायचं, असं परतून घ्यायचं. आणि इथे मी दूध तापून घेतलेलं आहे. 1/2 लिटर दूध तापून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकून घेते. पातेल्यामध्ये टाकून घेतलंय मी दूध. मी ही 2 माणसांसाठी खीर बनवत आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर जास्त साहित्य घ्या आणि दूध पण जास्त घ्या. मी इथे तेलामध्ये खीर बनवली, तर तुम्ही तुपामध्ये पण बनवू शकता. आणि याच्यामध्ये मी वेलची टाकून घेतलेली. आणि इथे बघा असे तांदूळ दळून घेतले. जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण केलेले नाही. आपल्याला जशी पाहिजे, घट्ट पातळ खीर, त्या प्रमाणात तांदूळ घ्या. तुम्हाला जशी पाहिजे तशी. इथे मी साखर टाकून घेतली. जसं गोड पाहिजे तशी साखर टाकून घेतली. तर मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि जायफळ पण टाकलेलं आहे. आणि आता ही माझी खीर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.